नमस्कार मित्रांनो, मी विशाल देवरे. दुहेरी तटबंदी, चिलखती बुरुज, सातवाहनकालीन बांधकाम. बघत राहावा असा कातळदर वॉटरफॉलचा वास्ट फ्लो, घनदाट उल्हास नदीचं खोरं आणि नदीचा उगम. असंख्य आकर्षक साईट्सने सजलेल्या प्राचीन राजमाचीवरचा हा श्रीवर्धन बालेकिल्ला. सकाळी कर्जत कोंदिवडेवरून राजमाचीचा ट्रेक सुरू केला. वाटेत लागणारी कोंढाणे लेणी आणि नंतर राजमाचीचा डोंगर चढून वर उदेवाडी गावात पोहोचलो. वातावरण स्वच्छ होते, नुकताच पाऊस ओसरून गेल्यासारखं. शुभ्र धुकं गडाच्या कातळांना कुरवाळत होतं. राजमाचीवरचं उदेवाडी 22 ते 25 घरांचं सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव. गावातल्या लोकांची चर्चा करून कळालं की काही घरांची चौथी पिढी इथे राहते. राजमाचीवर असलेले श्रीवर्धन आणि मनोरंजन या बालेकिल्ल्यांना भेट देणाऱ्या पर्यटकांच्या राहण्या खाण्याची सोय करून इथली लोक उदरनिर्वाह करतात. उदेवाडीमधून श्रीवर्धनकडे ट्रेक सुरू केलाय. हा जो रोड आहे लोणावळा तुंगरली गावातून जर का तुम्ही येणार असाल तर ह्या रोडने येतं आणि हा श्रीवर्धनकडे जायसाठीचा रोड. उदेवाडीकडून श्रीवर्धनकडे जाणारा रोड हा अतिशय व्यवस्थित असा दगडांनी बांधकाम केलेला रोड आहे. हा रोड आपल्याला वरती श्रीवर्धनकडे घेऊन जातो. अंधुक धुक्यात झाडांच्या मधून ही वाट खूप फोटोजेनिक होती. बालेकिल्ल्याकडे जाताना वाटेत खडकात खोदलेल्या गुहा लागतात. राजमाचीला कोकणचा दरवाजा म्हणतात. कल्याण आणि नालासोपारा या प्राचीन बंदरांवरून बोरघाटाद्वारे होणाऱ्या व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठीच राजमाचीचा उपयोग होत असतो. उदेवाडीकडून श्रीवर्धनला यायला सुरू केलं होतं आणि जेव्हा ट्रेक सुरू केला तेव्हा दोन्ही गड दिसत होते, पण आता दोघंही धुक्यामध्ये गेलेत. पंधरा ते 20 मिनिटं चालून भैरवनाथाच्या मंदिराजवळ पोचलोय. इथून उजवीकडे वाट श्रीवर्धनवरती जाते आणि डावीकडून मंदिराच्या मागून एक वाट मनोरंजनवरती जाते. आता इथे थोडा वेळ थांबून आम्ही श्रीवर्धनच्या चढाईला पुन्हा सुरुवात करणार आहे. मंदिराच्या समोर 3 दीपमाळा आणि लक्ष्मीची मूर्ती आहे. राजमाचीवर येणारे बहुतेक लोक श्रीवर्धनला प्रायोरिटी देतात आणि मनोरंजनचा ट्रेक वगळतात. आजही तसंच काहीसं दिसत होतं. लोकांचा कल श्रीवर्धनकडे जास्त होता. श्रीवर्धनवर जाण्यासाठी अर्ध्या वाटेपर्यंत पायऱ्या आहेत. पायऱ्या चढून वर आलो. पुढे गर्दीमुळे अतिशय संथ गतीने वर चढणं चालू होतं. श्रीवर्धनच्या प्रवेशद्वाराआधी एक पायवाट डाव्या बाजूच्या चिलखती बुरुजावर घेऊन जाते.
गर्दीसोबत प्रवेशद्वारातून ध्वजस्तंभापर्यंत जाण्याऐवजी मी श्रीवर्धन या बाजूने फिरायचं ठरवलं आणि पुढे जाऊन तेच बरोबर ठरणार होतं. गड दरवाजापासून एक वाट डावीकडे आम्हाला या बुरुजावरती घेऊन आली आणि बाकी सर्व गर्दी, सर्व जे पण आलेली लोक ती उजव्या बाजूच्या बुरुजावरती गेलेत. या पूर्ण बुरुजावरती आम्ही दोघंच आहे. वरच्या बुरुजावरून खाली जायला दोन्ही टोकाने पायवाटा आहे. डाव्या बाजूने मी सावध खाली गेलो. चिलखती बुरुज म्हणजे भव्य बुरुजाला अभेद्य करण्यासाठी चढवलेलं दुसऱ्या बुरुजाचं चिलखत. श्रीवर्धनवरचे दोन्हीही बुरुज हे चिलखती बुरुज आहेत. बुरुज बघून वर ध्वजस्तंभाकडे चालायला सुरुवात केली. बुरुजानंतर थोडी चढाई लागते. ती चढाई इथं घेऊन येते जिथं 5 पाण्याच्या टाक्या आहेत. त्याच्यापैकी आय थिंक 2-1 पाण्याच्या टाक्यांमधलं पाणी पिण्यासारखं आहे. यापैकी एका पाण्याच्या टाक्यात तोफ पडली आहे. उन्हाळ्यात पाणी कमी झालं की ती दिसत असावी. आणि हा मागे ध्वजस्तंभ आहे. त्या ध्वजस्तंभावरती आम्ही आता जाणार आहे. वर ध्वजस्तंभावर पोहोचलो तेव्हा नाट्यमय पद्धतीने वातावरण बदललं. अचानक सुरू झालेला पाऊस सरून वातावरण पुन्हा स्वच्छ झालं. इतर एखाद्या ऋतूमध्ये समोर डाकचा सुळका, गोरखगड, सिद्धगड, चंदेरी, पेठ असे किल्ले दिसतात. पण आज सारं धुसर होतं. खाली उदेवाडी गाव. स्तंभा अलीकडे एक वास्तू आणि आत शिवलिंग. श्रीवर्धनच्या या टोकावरून कातळदर वॉटरफॉल आणि उल्हास नदीचं खोरं दिसतं. या बुरुजावरून समोरचा व्ह्यू बघण्यासाठीच आणि कॅप्चर करण्यासाठीच का काय लोकांचा श्रीवर्धनकडे जास्त कल असतो. वीकेंडला असं काहीसं पाहायला मिळावं अशी आठवडाभर वाट पाहतो. कामाचा व्याप विसरायला लावणारं समोरचं दृश्य आणि त्यासाठी लोकांची ओढ खूप साहजिक आहे. कातळ कापत वाहणाऱ्या शुभ्र धारा काही वेळेस वाऱ्याचा वेग परतून लावतो आणि रिव्हर्स वॉटरफॉलचं इल्युजन तयार करतो. ध्वजस्तंभानंतर दुसऱ्या बुरुजाकडं ट्रेक सुरू केला आणि बुरुजावर जाण्याच्या आधी थोडं जेवून घेऊ म्हटलं. हा समोर बुरुज, तोही चिलखती बुरुज आहे. त्यालाही खालून प्रोटेक्शन आहे
आणि बुरुजाच्या त्या साईडला उल्हास खोरं, ज्याच्यामधून कातळधर वॉटरफॉलचा व्ह्यू दिसतोय. गडाला वळसा घालून तटबंदीवरून गड दरवाजाकडे चालायला घेतलं. श्रीवर्धनची तटबंदी आणि बुरुज आजही बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. किल्ल्याला अनेक ठिकाणी दुहेरी तटबंदी असावी असे अवशेषांवरून दिसते. वाटेत एक भलं मोठं पाण्याचं टाकं लागतं. गडावरची बहुतेक ही सर्वात मोठी पाण्याची टाकी असावी. तटबंदी आपल्याला दारुगोळ्याच्या कोठारावर घेऊन येते. खाली उतरल्यावर 2 पाण्याच्या टाक्या आणि समोर प्रवेशद्वार. या पायऱ्यांनी वर जाऊन दरवाजा आणि देवड्या नीट बघता येतात. दरवाजाची कमान अजूनही चांगल्या स्थितीत आहे. दरवाजाच्या बाजूला पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. इथं आजूबाजूला बरेच भग्न अवशेष आहेत. कर्जत कोंदिवडे मार्गे राजमाचीला येताना लागणाऱ्या कोंढाणे बुद्धिस्ट केव्हची निर्मिती ही राजमाचीवर असलेल्या सत्तेखाली झाली असावी. त्यावरून असा अंदाज लावला जातो की राजमाची किल्ला साधारण 2500 वर्षापूर्वीचा असावा. चल उतरायला गे. हा दरवाजा आणि ही ती वाट जिथून मी गड फिरायला सुरुवात केली. गड उतरला आणि पुन्हा खाली गावात पोहोचलो. भेटूया पुढच्या टप्प्यात, ज्यात मी बोधनेश्वर मंदिर आणि राजमाचीवरचा दुसरा बालेकिल्ला मनोरंजनचा ट्रेक करणार आहे.